Good afternoon, students. Welcome to Ujjwal Academy Mansar. Today we can start the most important topic of the biology NEET, that is anatomy of the flowering plant. बघा कालच्या लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलं होतं मॉर्फोलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट. आज आपण स्टार्ट करतोय विथ anatomy of flowering plant. Anatomy, the study of internal organization of the organism, that is called as anatomy. त्याला आपण anatomy बोलतो. म्हणजे कुठल्याही ऑर्गॅनिझमचा इंटरनल स्टडी करायचा, त्याचा इंटरनल स्ट्रक्चरचा स्टडी करायचा, त्या इंटरनल स्ट्रक्चरच्या फंक्शनचा स्टडी करायचा, त्याला आपण जनरली काय बोलतो, दॅट इज anatomy. ज्याच्या अंडर आपण स्टडी करणार आहे ऍक्च्युअली टिश्यूचा. सो टिश्यूचा जो स्टडी चालतो दॅट इज कॉल्ड एज हिस्टॉलॉजी, आणि तो आपण करणार आहे फ्लॉवरिंग प्लांटचा, बेसिकली अँजिओस्पर्मचा. ठीक आहे. सो बघा मुलांनो, टिश्यूच्या बद्दल आपल्याला माहिती आहे की टिश्यू काय आहे, इट इज अ ग्रुप ऑफ सेल्स. ओके, हा ग्रुप ऑफ सेल्स आहे. ओके, which having a same embryonic origin, ज्याचं embryonic origin सेम असतं and perform a same kind of function, आणि सेम काइंडचं फंक्शन परफॉर्म करतं, त्याला आपण जनरली टिश्यू असं बोलतो. जनरली प्लांट्स मध्ये देखील दोन टाइपचे टिश्यूज असतात. प्लांट जनरली शोज द टू टाइप ऑफ टिश्यू. वन इज कॉल्ड एज अ मेरिस्टेमॅटिक टिश्यू and another one is called as a permanent tissue, depending upon the ability of cell division. Okay, तर त्या ability of cell division वरून दोन टाइप पडतात. The cells whose or the tissue whose cells having the ability of cell division. Okay, म्हणजे असा टिश्यू ज्याच्या सेल्स मध्ये सेल डिव्हिजनची ability आहे, that is called as a meristematic tissue. And the tissue whose cells lost the ability of cell division and they undergoes a differentiation, and the differentiation मध्ये गेलेले they are called as a permanent tissue. त्यांना आपण permanent tissue बोलतो. Meristematic tissue जे depending upon the position of the meristem, there are three types of the meristematic tissues. One is apical meristem, intercalary meristem and lateral meristem. So फर्स्ट पार्ट आहे तो आपण डिस्कस करणार आहे अपायकल मेरिस्टेम. अपायकल मेरिस्टेम म्हणजे काय बघा, अपायकल मेरिस्टेम म्हणजे द मेरिस्टेम विच इज प्रेझेंट ऍट द अपेक्स, जो अपेक्सला असेल ऑफ द रूट और शूट. ओके, रूटच्या किंवा शूटच्या अपेक्सला जो असेल, ओके, ऑर द अपायसिस ऑफ द प्लांट ऑर्गन, एखाद्या प्लांट ऑर्गन्सच्या अपेक्सला असेल, टिपला असेल, तर त्याला आपण बोलतो अपायकल मेरिस्टेम. ठीक आहे. अपायकल मेरिस्टेम जे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर अ लॉन्जिट्यूडनल ग्रोथ ऑफ द प्लांट. प्लांटची जी लॉन्जिट्यूडनल ग्रोथ होते, उभी ग्रोथ होते, ती अपायकल मेरिस्टेम्स मुळे होते. ओके, आणि प्लांटची जी काही ग्रोथ आहे ती ऍक्च्युअली इनडिटर्मिनेट टाइपची ग्रोथ आहे. लक्षात ठेवा, कुठल्या टाइपची आहे, इनडिटर्मिनेट टाइपची ग्रोथ आहे. अपायकल मेरिस्टेम इट इज टोटली पॅथोजन फ्री एरिया. हा टोटल पॅथोजन फ्री एरिया असतो. ओके, म्हणून टिश्यू कल्चर करताना आपण जनरली काय वापरतो, अपायकल मेरिस्टेम वापरतो. ठीक आहे. मेरिस्टेमॅटिक सेल्स जे असतात बाळांनो, हे जे काही सेल्स बद्दल आपण डिस्कशन करतो, या सेल्स लक्षात ठेवा नेहमी यांच्यामध्ये सेल डिव्हिजनची ॲबिलिटी तर आहेच आहे. ह्या सेल्स हेक्सागोनल असतात, त्यांची सेल वॉल सेल्युलोजने बनलेली असते, थिन असतात आणि कॉम्पॅक्टली अरेंज झालेले असतात. ओके, आणि त्यांच्यामध्ये प्लाझ्मोडेस्माटाचं कनेक्शन असतं, लक्षात ठेवा. ठीक आहे. अँड मेरिस्टेमॅटिक सेल्स जे आहेत ह्या दीज आर दी ग्रुप ऑफ यंग सेल्सचा ग्रुप असतो अँड विच हॅव अ हाय रेट ऑफ मेटाबॉलिझम, आणि ज्याच्यामध्ये मेटाबॉलिझमचा रेट हाय असतो. ओके, ऍक्च्युअली दीज आर इमॅच्युअर्ड सेल्स, तर इमॅच्युअर्ड सेल्स असते. तर आपण बोलत होतो अपायकल मेरिस्टेम बद्दल. सो जर तो अपेक्स शूटला असेल देन इट इज कॉल्ड एज अ शूट अपायकल मेरिस्टेम, आणि जर रूटला असेल तर त्याला आपण बोलतो रूट अपायकल मेरिस्टेम. दोघांमुळे प्लांटची कोणती ग्रोथ होते, लॉन्जिट्यूडनल ग्रोथ होते. ठीक आहे. अँड दिस इज टोटल पॅथोजन फ्री एरिया. हा टोटल पॅथोजन फ्री एरिया असतो. हेन्स मोस्टली अपायकल मेरिस्टेम इज यूज एज अ एक्सप्लांट, म्हणून अपायकल मेरिस्टेमला एक्सप्लांट म्हणून यूज केलं जातं इन द टिश्यू कल्चर. दुसरा मेरिस्टेम आहे दॅट इज इंटरकॅलरी मेरिस्टेम. इंटरकॅलरी मेरिस्टेम एक असा टाइपचा मेरिस्टेम आहे, इट इज प्रेझेंट ऍट द नोड or at the base of the node. Okay, node region मध्ये किंवा base of the node region मध्ये इंटरकॅलरी मेरिस्टेम आपल्याला पाहायला मिळतो. These meristem have an activity for short duration. याची ऍक्टिव्हिटी एकदम शॉर्ट ड्युरेशन साठी असते इंटरकॅलरी मेरिस्टेमची. ओके, आणि म्हणून इट इज फंक्शनल वेअर दी इट इज फंक्शनल इन दॅट प्लांट ऑर्गन वेअर दे शोज अ लिमिटेड ग्रोथ. ओके, म्हणजे असे प्लांट ऑर्गन ज्यांची ग्रोथ एकदम लिमिटेड होते त्याच्यामध्ये इंटरकॅलरी मेरिस्टेम हा मोर फंक्शनल असतो. फॉर एक्झाम्पल तुम्ही सिंपल कन्सिडर करा, लीफची ग्रोथ लिमिटेड आहे, फ्लावर त्याची ग्रोथ लिमिटेड आहे, त्याच्यानंतर फ्रूट त्याची ग्रोथ लिमिटेड आहे. ओके, तर त्याच्यामध्ये जनरली लीफ मध्ये, फ्लावर मध्ये, यांच्यामध्ये जनरली इंटरकॅलरी मेरिस्टेम काम करतो. इवन दो ग्रासेस, ओके, ग्रासेस मध्ये सुद्धा मोस्टली मोनोकॉट मध्ये जनरली इंटरकॅलरी मेरिस्टेम हा मोर फंक्शनल असतो. लक्षात ठेवा. असा एकदा नीटने क्वेश्चन विचारला होता की हार्बिवर्स अॅनिमल जे ग्रेझिंग अॅनिमल, त्यांनी एखाद्या ग्रासला कट केलं, ओके, म्हणजे
फिडिंग करत होते त्याच्यातला काही पार्ट जास्त कट झाला तरी जो रिमेन राहिलेला पार्ट आहे तो परत रिजनरेट होतो ड्यू टू द ओके. तर त्याचं बेसिक रिझन आहे ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ इंटरकॅलरी मेरिस्टेम. ठीक आहे. आणि त्यानंतर जो मेरिस्टेम आहे दॅट इज लॅटरल मेरिस्टेम. लक्षात ठेवा हे दोन्ही मेरिस्टेम जे अपायकल मेरिस्टेम आणि इंटरकॅलरी मेरिस्टेम हे दोन्ही मेरिस्टेम जे इट इज रिस्पॉन्सिबल फॉर लॉन्जिट्युडिनल ग्रोथ. But lateral meristem is present at the lateral side of the main plant stem axis. Stem चा जो मेन ऍक्सिस आहे त्याच्या lateral side ला lateral meristem असतो which is also called as a cambium. ज्याला आपण दुसऱ्या भाषेमध्ये काय बोलतो cambium. ठीक आहे. So lateral meristem is responsible for what we call lateral growth of the plant. ओके. प्लांटची जी काय लॅटरल ग्रोथ होते म्हणजे स्टेमची जी काय लॅटरल ग्रोथ वगैरे होते किंवा रूटची काही मध्ये लॅटरल ग्रोथ दिसते तर हे ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ लॅटरल मेरिस्टेम. ओके. सो हे लॉन्जिट्युडिनल ग्रोथ इट इज आल्सो कॉल्ड एज अ प्रायमरी ग्रोथ अँड लॅटरल ग्रोथ इट इज आल्सो कॉल्ड एज अ सेकंडरी ग्रोथ. म्हणून लक्षात ठेवा अपायकल मेरिस्टेम अँड इंटरकॅलरी मेरिस्टेम कॅन कॉज अ प्रायमरी ग्रोथ while lateral meristem can cause a secondary growth. मग intervascular cambium, vascular cambium, these are the example of lateral meristems. ठीक आहे. त्यानंतर बघा सेकंड दॅट इज अ परमनंट टिश्यू. परमनंट टिश्यू जे इट इज टू टाइप त्याचे दोन टाइप आहेत. ओके. कारण यांचे ज्या सेल्स आहेत दे लॉस्ट द ॲबिलिटी ऑफ सेल डिव्हिजन. दे आर अंडरगो व्हॉट वी कॉल्ड एज अ डिफरन्शिएशन. याचे दोन टाइप आहेत सिंपल परमनंट टिश्यू आणि कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू. सिंपल परमनंट टिश्यू आपण कशाला बोलतो द परमनंट टिश्यूज whose cells which is made up by a single type of cells only. असा परमनंट टिश्यू जो एकाच टाइपच्या सेलने बनलेला आहे त्याला आपण सिंपल परमनंट टिश्यू बोलतो. अँड द परमनंट टिश्यू which is made up of a different type of cell that is called as a complex permanent tissue. Okay. So simple permanent tissue मध्ये आपण parenchyma, parenchyma आणि sclerenchyma these are the examples of the simple permanent tissue. parenchyma चे दोन मॉडिफिकेशन्स पॉसिबल आहेत. एक म्हणजे जर त्याच्यामध्ये क्लोरोप्लास्ट असेल तर then it is called as a parenchyma आणि जर त्याच्यामध्ये एअर स्टोअर्ड झाले असेल एअर सॅक्स एअर कॅव्हिटीज असतील then it is called as a parenchyma. तर त्याला आपण parenchyma बोलतो. ठीक आहे. सो आणि कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू दॅट इज व्हॅस्क्युलर टिश्यू झायलेम आणि फ्लोएम. झायलेमला आपण हायड्रम बोलतो आणि फ्लोएमला आपण लेप्टम बोलतो. झायलेम चार टाइपच्या सेलने बनतं ट्रॅकिड वेसल्स झायलेम पॅरेन्कायमा झायलेम स्क्लेरेन्कायमा आणि फ्लोएम ते पण चार टाइपच्या सेलने बनतात दॅट इज स्यूट्यूब कंपॅनियन सेल फ्लोएम पॅरेन्कायमा अँड फ्लोएम स्क्लेरेन्कायमा. ठीक आहे. तर अशा पद्धतीने दिस इज द इंट्रोडक्शन अबाउट द प्लांट टिश्यू.